चलो फायनली फिटिंग चालू झालेली आहे. अजून यातली बघूया. घ्यायला पाहिजे. हा बाहेर आला बघ. पहिला तू सेटिंग करून Subscribe my YouTube channel Vishal Vlog. Like, share, comments and subscribe. थोडासा प्रॉब्लेम आहे, दुसरं काय नाही. अरे ते अलिबागला कधी आता नक्की ते उद्या देईल छान बाय का. क्लिक मारते रे बाबा. तर फायनली टॉप बॉक्सची फिटिंग चालू झालेली आहे. आपली सपोर्टिंग टीम आहे हे नयन, इरफान अँड प्रसाद. तर आज संडे असल्याकारणाने सगळे गॅरेज बंद आहेत आणि काही गॅरेज ओपन आहेत पण ते बिझी आहेत. त्यामुळे मग आम्ही असं डिसिजन घेतलं की आपण टॉप बॉक्स घरीच फिट करून बघूया. तर बघूया आपल्याला करता येतो की नाही. आपण तर प्रयत्न तर म्हणजे करायला तर पाहिजेच, बट बघूया. तर आपली सपोर्ट टीम आपल्याला मदत करत आहे. तर फायनली आपण करू शकतो. फक्त राहील इलेक्ट्रिशियनचं थोडंसं काम. जी टॉप बॉक्सच्या वरती लाईट आहे तिचं काम आपण नंतर अलिबागमध्ये कुठेतरी गॅरेजला करून घेऊया. तर बघूया कसं काय आपल्याला जमतं की नाही. सगळे स्क्रू वगैरे टाईट करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतील, कारण टॉप बॉक्स त्याच्यावर राहणार आहे. आपला टॉप बॉक्स कमीत कमी 45 लिटर्सचा आहे, जो आता दिसतोय तो तुम्हाला इरफानच्या हातामध्ये. तर बघूया त्याचा सेटअप होतो की नाही. पण बहुतेक तर आपलं सगळं स्टँड वगैरे त्याचा माउंट करून झालेला आहे बॉक्सचा. तर 100% होणार आणि आपण ते करणार. तर अशा प्रकारे इरफान आणि नयन खूप मेहनत घेत आहेत आणि फायनली त्यांनी करून दाखवलेलं आहे. आपला टॉप बॉक्स आपल्या डेल्टावर फिट झालेला आहे आणि एकदम परफेक्टली फिट झालेला आहे. आणि आपण तर ॲक्च्युली आपलं 45 लिटर्सचं घ्यायचं प्लॅनिंग नव्हतं, बट मला ते कम्फर्टेबल वाटलं. तर यामध्ये आतमध्ये एक स्क्रू असतो जो आतून फिट केला जातो, त्यामुळे कोणी तुमचा टॉप बॉक्स तुमच्या कॅरियरवरून काढू शकत नाही आहे. हे एक सेफ्टी. तर फायनली आपला टॉप बॉक्स फिट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. Hey YouTube family members, how are you? Welcome back my YouTube channel Vishal Vlog. Please drive carefully and thanks for watching my videos.